स्टॉक मार्केटमधील सर्वात यशस्वी व्यक्ती म्हणून ओळखले जाणारे वॉरन बफे हे 2021 साली कशा प्रकारे आपल्याला सजेशन्स देतील किंवा त्यांनी दिलेल्या सजेशन्सचा वापर करून कशा प्रकारे आपण 2021 सुद्धा खूप चांगल्या प्रकारे इन्व्हेस्टेड राहू शकतो, कोणत्या चुका आपल्याला करायच्या नाहीत, कोणत्या चुका केल्या तर काय इम्पॅक्ट होईल हे आपण पुढे पाहणार आहोत. कारण स्टॉक मार्केटमध्ये आत्ता सध्या सर्वात मोठा यशस्वी व्यक्ती म्हणजे वॉरन बफे आहेत आणि त्यांचा एक्सपिरियन्स आपल्यासाठी खूप महत्त्वाचा ठरू शकतो. ॲपल असेल, कोका कोला असेल, बँक ऑफ अमेरिका असेल, अमेझॉन असेल, त्याचबरोबर अमेरिकन एक्सप्रेस, US बँक, JP मॉर्गन, PNC अशा अनेक कंपन्यांमध्ये ते खूप चांगल्या प्रकारे इन्व्हेस्टेड आहेत आणि खूप जास्त रिटर्न्स त्यांनी मिळवले आहेत. मग त्यांचा एक्सपिरियन्स काय सांगतो, त्यांचे महत्त्वाचे 3 नियम कोणते आहेत जे आपणही फॉलो केले तरीसुद्धा आपल्याला खूप चांगले रिटर्न्स पुढे जाऊन मिळू शकतात, आपणसुद्धा एक बेस्ट इन्व्हेस्टर बनू शकतो. कारण कोविडमुळे खूप जास्त मार्केट वरखाली झालं होतं. आत्ता कोविडची सिच्युएशन असूनसुद्धा, कोविडचा इम्पॅक्ट होऊनसुद्धा मार्केट कंटिन्युअसली हायर हाय बनवत आहे, मार्केट एवढ्या वर जात आहे, आपल्याला इन्व्हेस्ट करण्याचा मौकाच देत नाही असे अनेक जणांचे प्रश्न आहेत. पण अशा कंडिशनमध्ये काय करायचं, इन्व्हेस्ट करायचं की नाही करायचं, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे वॉरन बफे तुम्हाला देतील. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. वॉरन बफे त्यांच्या यशाचं रहस्य सांगताना नेहमी म्हणतात, मी जास्त शिक्षण घेतलं म्हणून मी यशस्वी आहे, त्याचबरोबर माझे ॲनालिसिस करण्याची पद्धत स्ट्रॉंग आहे म्हणून मी यशस्वी आहे, किंवा मला एवढा जास्त एक्सपिरियन्स आहे म्हणून मी यशस्वी आहे. याच्यापेक्षाही खूप मोठा वाटा की माझा टेम्परामेंट खूप स्ट्रॉंग आहे. म्हणूनच आपला पहिला पॉईंट आहे टेम्परामेंट. नेहमी मार्केट अपडाऊन होतं, कधी मार्केट वर जातं, कधी मार्केट खाली येतं, ते घाबरून आपण त्याच्यातून बाहेर पडतो. समजा मार्केट एका लेवलला आहे आणि या लेवलपासून जेव्हा मार्केट खाली येतं तेव्हा आपल्या मनामध्ये भीती निर्माण होते आणि आपण त्याच्यामधून बाहेर पडतो. हा आपला एक स्वभाव आहे, मनात असलेली भीती आहे की आता मार्केट खाली येतं आहे, थोडाफार लॉस आहे, घेऊ आपण आणि यातून बाहेर पडू. पण या सिच्युएशनमध्ये असं करणं खूप चुकीचं आहे असं वॉरन बफे म्हणतात. कधी शेअरची प्राईस वाढेल, कधी कमी होईल, हे नेहमी असंच चालत राहणार आहे. त्याचा फायदा करून घ्यायला शिका. मार्केट खाली येतं हे आपल्यासाठी ॲडव्हान्टेज देणार आहे, जेणेकरून आपण अजून त्याच्यामध्ये गुंतवणूक करू शकतो. पण आपण काय करतो, मार्केट खाली येताच त्याच्यामधून बाहेर पडतो. एक साधं उदाहरण घ्या, तुम्ही एखाद्या ठिकाणी प्रॉपर्टी खरेदी केली असेल, मग ते तुमचं घर असेल, जमीन असेल, काहीही असेल, पण काही महिन्यानंतर, काही वर्षानंतर जर त्या प्रॉपर्टीची व्हॅल्यू कमी झाली, जर मार्केटमध्ये रिअल एस्टेटचे दर कमी झाले, तर त्या केसमध्ये ती जमीन तुम्ही विकता का, तुमचं घर तुम्ही पुन्हा रिसेल करता का? 101% नाही. अगदी त्याचप्रमाणे स्टॉक मार्केटमध्ये सुद्धा कोणताही स्टॉक लिस्ट झाल्यापासून तो कंटिन्युअसली वर जातोय असं बिलकुल नाही होणार. आज मार्केटमध्ये तो लिस्टिंग झाला याचा अर्थ थोडासा वर जाईल, थोडा खाली येईल, पुन्हा वर जाईल, अशा प्रकारेच अप डाऊन करत स्टॉकची मूव्हमेंट होत असते. सडनली स्टॉक कंटिन्युअसली वर जातोय, एक स्ट्रेट लाईन आहे, अशा गोष्टी कुठल्याही स्टॉक बरोबर होत नाहीत. टिल डेट आजपर्यंत तरी कधीही झालेलं नाही. त्यामुळे स्टॉक मार्केटमध्ये अपडाऊन हे नेहमी होणारच, नो डाऊट. जर तुम्ही इंट्राडे करत असाल आणि जर तुमचा स्टॉप लॉस हिट झाला, प्राईस खाली येत असेल, तर 101% तुमच्या मनामध्ये भीती निर्माण झालीच पाहिजे. कारण इंट्राडे ट्रेडिंग करत असताना असं व्हायला नको की स्टॉकची प्राईस खाली येते आणि मी बघतच बसलोय, आता हा स्टॉक वर जाणारच आहे. जर तो फंडामेंटली स्ट्रॉंग असेल, कितीही असेल, टेक्निकल अनालिसिस केल्यानंतर जर तुम्हाला समजलं असेल की शॉर्ट टाइम, शॉर्ट पिरियडसाठी हा स्टॉक खाली येणार आहे, थोडीशी प्राईस करेक्ट होणार आहे, तर त्या केसमध्ये त्यातून बाहेर पडलेलंच तुमच्यासाठी चांगलं असेल. पण जेव्हा तुम्ही लॉंग टर्मसाठी स्टॉकमध्ये इन्व्हेस्टेड असता, त्यावेळी मात्र हा विचार करणे मूर्खपणाचे आणि तुमच्या नुकसानीचे ठरू शकते. कारण ऑलरेडी आपण खूप चांगला स्टॉक पिक केलेला असतो आणि पुन्हा वारंवार त्यांच्यावर शंका घेऊन सारखं बाय सेल करत बसणे हे नेहमी तोट्याचंच ठरू शकतं. वॉरन बफे दुसरा पॉईंट सांगतात तो म्हणजे वेळ. तुम्ही कोणता स्टॉक बाय केला, किती स्टॉक्स बाय केले, किती रुपयाला बाय केले, याच्यापेक्षाही खूप महत्त्वाची गोष्ट असते किती वेळेसाठी बाय केले. आज तुम्ही एखाद्या प्रॉपर्टीमध्ये गुंतवणूक करता, याचा अर्थ खूप लॉंग टर्मसाठी ती प्रॉपर्टी बाय केलेली असते. आणि आपल्या इकडे तर असं म्हटलं जातं, प्रॉपर्टी विकणे म्हणजेच स्वाभिमान विकल्यासारखं आहे. आपण आपली जमीन, आपलं घर कधीही विकण्याचा विचार करत नाही. मग जे आपण लॉंग टर्मसाठी स्टॉक बाय करतो, एखाद्या बिझनेसमध्ये आपण गुंतवणूक करतो, ते विनाकारण विकण्याचा विचार का करायचा?
त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते वेळ. आज एखादा स्टॉक बाय करताय तर तो लॉंग टर्मसाठीच त्याच्यामध्ये इन्व्हेस्टेड राहायला हवं, तरच तुम्हाला त्याच्यामधून खूप चांगलं प्रॉफिट मिळू शकतं. आता हे पेशन्स कसे काम करतात याचं थोडंसं मी तुम्हाला उदाहरण देतो. 2008 साली मार्केट होतं 6000 निफ्टी. आता निफ्टीची प्राईस 2008 साली 6000 होती, पण जसजसं पुढे वेळ जात जाईल तसतसं ॲक्च्युली मार्केट पुढे जायला हवं होतं. 6000 ची 7000, 8000, 9000, 10000, पण झालं उलटं. थोडं मार्केट करेक्ट झालं, कधी थोडंसं वर कधी थोडंसं खाली, या गोष्टी चालत राहिल्या. पण पुढे 6 वर्षांनंतरसुद्धा म्हणजेच 2014 साली मार्केट 6000 रुपयावरच होतं. जर तुम्ही 2008 साली निफ्टीमध्ये 10 लाख रुपये इन्व्हेस्ट केले असते तर 2014 मध्ये सुद्धा त्याची व्हॅल्यू 10 लाखच राहिली असती. का? कारण स्टॉक मार्केटमध्ये मुवमेंट खूप जास्त झालेली पाहायला मिळाली नाही. पण तिथून पुढे जसजसं मार्केट जात गेलं, पुढच्या 6 वर्षातच आज निफ्टी 14000 क्रॉस करून पुढे गेला आहे. म्हणजेच हा कॉम्पाऊंड इंटरेस्ट जर तुम्ही कॅल्क्युलेट केला, इयर ऑन इयर हा वाढतच जातो, पण सर्टन पिरियडमध्ये एकतर तो कमी होऊ शकतो, कन्सॉलिडेट होऊ शकतो, पण जेव्हा तो वर जाईल तेव्हा खूप फास्ट जलद गतीने वर जातो आणि त्यावेळी मागचा जो काही बॅकलॉग होता तो सगळा भरून निघतो. म्हणून याच्यामध्ये वेळ खूप महत्त्वाचा आहे आणि पेशन्स सगळ्यात महत्त्वाचे. जर तुम्ही प्रॉपर वेट केलं तर मार्केट हे वर जाणार, थोडंसं करेक्ट होणार, पण पुन्हा थोड्या वेळानंतर वर हे जाणारच असतं. तिसरा पॉईंट आहे ॲव्हरेजिंग. ॲव्हरेजिंग सुद्धा खूप महत्त्वाचं आहे, जे तुम्हाला इमोशनली अजून स्ट्रॉंग बनवतं. ते कसं काय हे मी तुम्हाला सांगतो. वॉरन बफे यांची एक खूप फेमस लाईन आहे, ते म्हणतात, बी फिअरफुल वेन ऑदर्स आर ग्रीडी अँड बी ग्रीडी वेन ऑदर्स आर फिअरफुल. याचा सोप्या भाषेत मी तुम्हाला अर्थ समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो. दूरचं उदाहरण घेण्याची काहीच गरज नाही, आत्ताचंच आपण उदाहरण पाहू शकतो. समजा आता मार्केट खूप जास्त वर गेलेलं आहे, सेन्सेक्स 50000 क्रॉस करून पुढे गेला होता. आता प्रत्येकाला वाटतं मार्केट ओव्हरव्हॅल्यूड आहे, पण जे लोक स्टॉक मार्केटमध्ये एंट्री करत आहेत त्यांना याच्याबद्दल काहीही माहिती नसते. ते सडनली येतात, जी अमाऊंट आहे ती इन्व्हेस्ट करतात, पण अशा ओव्हर व्हॅल्यूड असणाऱ्या मार्केटमधून थोडंसंही मार्केट पुढे जाऊन करेक्ट होऊ शकतं. समजा 50000 सेन्सेक्स आहे, पुढे जाऊन तो 45, 47, 48 वर येऊ शकतो. पण अशा केसमध्ये लोक घाबरून त्याच्यातून बाहेर पडतात आणि हेच असतात फिअरफुल इन्व्हेस्टर. यांच्या मनामध्ये भीती असते की पैसे सगळेच बुडायला नकोत, म्हणून ते मार्केटमधून बाहेर पडतात आणि मार्केटला रामराम करतात. आणि असेच इन्व्हेस्टर आहेत जे मार्केटची बदनामी सुद्धा करतात. मग आता तुम्ही म्हणाल अशा वेळी काय करायला हवं. richme.com याच्यावर सोल्युशन तुम्हाला देतं. जर तुम्हाला मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल, मार्केट थोडंसं ओव्हरव्हॅल्यूड असेल, तर अशा केसमध्ये काय करायला हवं, कोणत्या स्टॉकमध्ये गुंतवणूक करायला हवी, कशा प्रकारे तुम्ही चांगले स्टॉक निवडू शकता, त्याच्यामध्ये इन्व्हेस्टेड राहू शकता, पुढे जाऊन खूप जास्त ते स्टॉक खाली पडणार नाहीत, या सगळ्याची काळजी तुमच्यासाठी richme.com घेतं. स्क्रीनवर दिसतच असेल, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आहे, नंबर आहे, कॉल करू शकता, संपूर्ण तुम्हाला माहिती मिळेल. आता आपण एक उदाहरण पाहणार आहोत ज्यामध्ये ॲव्हरेजिंग काय असतं हे तुम्हाला मी डीपली एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करतोय. चला तर मागे स्क्रीनवर तुम्हाला आता सगळ्या गोष्टी पाहायला मिळतील. जसं की आपण निफ्टीचा चार्ट पाहतोय, 2007 साली सपोज तुम्ही निफ्टीमध्ये इन्व्हेस्टमेंट केली असती तर या अराउंड इकडे प्राईस आपल्याला पाहायला मिळते 4000 प्राईस असताना जर तुम्ही इकडे इन्व्हेस्ट केले असते तर स्टॉकची प्राईस म्हणजेच या निफ्टीची प्राईस वर गेली असती. वर म्हणजेच अराउंड 6000 रुपये हा निफ्टी पोहोचला होता, पण नंतर कंटिन्युअसली फॉल होताना दिसला, जो की 2700 रुपयापर्यंत येऊन पोहोचला. 2700 डायरेक्ट 4000 वरून 2700 2700 म्हणजे खूप मोठा फॉल आपण याला मानू शकतो. अशावेळी आपण काय करणार, जवळपास 1 वर्ष मार्केट खाली पडत होतं. ही खूप मोठी धोक्याची घंटा होती ज्यामुळे लोक मार्केटमधून बाहेर पडत होते. पण जर इकडे वॉरन बफे असते तर त्यांनी काय केलं असतं. अशावेळी घाबरून न जाता ही आपल्यासाठी संधी असते. यावेळी अनेक इन्व्हेस्टर घाबरलेले होते, म्हणजेच ते फिअरफुल होते. पण आपल्याला या केसमध्ये ग्रीडी व्हायचं आहे, लालची व्हायचं आहे. मार्केट खाली आलं, अरे वा, खूप छान गोष्ट आहे, मला अजून याच्यामध्ये गुंतवणूक करण्याची संधी मिळाली. इकडे मी 4000 रुपयाला गुंतवणूक केली होती ना, मार्केट त्याच्यापेक्षा मला स्वस्त देत आहे, म्हणून मी आता परत गुंतवणूक करणार. म्हणून तुम्ही पुन्हा इकडे गुंतवणूक सुरू कराल, अजून काही अमाऊंट तुमची त्याच्यामध्ये इन्व्हेस्टेड राहील. परत मार्केट वर गेलं, परत इथे अराऊंड मार्केट 6000 रुपयाला पोहोचलं.
आता 6,000 पुन्हा थोडंसं मार्केट करेक्ट झालं, याचा अर्थ 4,500 रुपयापर्यंत स्टॉकच्या प्राईस घसरल्या होत्या, निफ्टीची प्राईस खाली आली होती, म्हणून मी इकडे पुन्हा इन्व्हेस्ट करेन. इकडून पुन्हा स्टॉकची प्राईस वर जाते, वर गेल्यानंतर जवळपास हा 9,000 निफ्टी जाऊन पोहोचलेला आहे आणि 9,000 एक कंटिन्युअसली रॅली वर जाणारी होती, पण वर जाणारी रॅली कधीतरी थोडीशी खाली येते, थोडंसं मार्केट करेक्ट होतंच, म्हणून पुन्हा मार्केट खाली आलं. पुन्हा 7,000 मार्केट आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये अजून गुंतवणूक करणार आहोत आणि त्याच्यानंतर परत मार्केट कंटिन्युअसली वर गेलं. इकडे वर गेल्यानंतर कोविडचा सीझन तुम्ही म्हणू शकता, फेस्टिवल सण आला होता ज्याच्यामुळे पुन्हा मार्केट खाली पडलं होतं. हे मार्केट जवळपास इकडे पुन्हा 7,500 आलं होतं आणि 7,500 इन्व्हेस्ट करायला मिळणं म्हणजे अजून खूप मोठी संधी आपल्याकडे होती, म्हणून अजून आपण त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट केले, परत मार्केट वर गेलं. आता या मधल्या सीझनमध्ये, मधल्या पोर्शनमध्ये आपण काय करायचं असतं, हा जो पोर्शन आहे इकडे आपण इन्व्हेस्टमेंट केली नाही, त्याचबरोबर इकडे आपण इन्व्हेस्टमेंट केली नाही, एवढी 1 वर्ष 2 वर्ष 1.5 वर्ष हा वेळ काय करायचा, या वेळेमध्ये एकतर तुम्ही दुसऱ्या प्रोडक्टमध्ये इन्व्हेस्ट करू शकता, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे इन्व्हेस्टमेंटचे मार्ग आहेत, तिकडे इन्व्हेस्ट करू शकता, किंवा SIP फॉर्ममध्ये थोडी थोडी अमाऊंट इकडे इन्व्हेस्ट करू शकता. पण मार्केट जेव्हा करेक्ट होतं तेव्हा मात्र मॅक्सिमम इन्व्हेस्ट करण्याचा प्रयत्न करा. आता richme.com माध्यमातून आम्ही लोकांना हेच सांगत असतो, जेव्हा मार्केट खाली येतं लोक आम्हाला कॉल करतात, सर मार्केट करेक्ट झालं आहे, मार्केट खाली येत आहे, माझा लॉस झाला आहे, त्यावेळी त्यांना आम्ही एक स्माईल देऊन एकच गोष्ट सांगतो, सर इट्स व्हेरी गुड फॉर यू, तुमच्यासाठी ही आनंदाची गोष्ट आहे आणि हीच वेळ आहे तुम्हाला अजून गुंतवणूक करायची आहे, जेणेकरून भविष्यात अजून चांगले रिटर्न्स तुम्हाला मिळतील, कारण तुम्ही 1 दिवसासाठी 15 दिवसासाठी इकडे इन्व्हेस्टेड नाही, तुम्ही लॉंग टर्मसाठी इन्व्हेस्टेड आहात आणि लॉंग टर्ममध्ये खूप बेस्ट रिटर्न तुम्हाला मिळणार आहेत. आता समजा तुमच्यापैकी कोणी म्हणेल आता मार्केट हायर साईडला आहे, समजा मी 14,000 आहे किंवा 15,000 गेला तर मी तिकडे इन्व्हेस्ट करू शकतो का, 100% करू शकता. थोडी अमाऊंट इन्व्हेस्ट करा, मार्केट एकतर वर जातं किंवा खाली येतं, वर गेलं तर आनंदाची गोष्ट आहे, खाली आलं तर खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे, त्याच्यानंतर खाली आलं तर मार्केट खूप जास्त इन्व्हेस्ट करू शकता, जेवढी मोठी आनंदाची गोष्ट तेवढी मोठी गुंतवणूक, जेवढा छोटा आनंद तेवढी कमी गुंतवणूक. हे सिंपल वाक्य लक्षात ठेवा आणि जर हे 3 रूल तुम्ही फॉलो केले तर 101% स्टॉक मार्केटमध्ये यश तुम्हाला मिळणार, चांगले रिटर्न्सही मिळणार. आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, त्यामुळे तुम्ही लाईक कराल, शेअर कराल, तुमचं मत मला कमेंट करून सांगाल आणि हो चॅनलला सबस्क्राईब कराल. धन्यवाद. स्टे ट्यून अँड स्टे पॉझिटिव्ह.